आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। आमदार निलेश राणे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून वेंगुर्ल्यात स्वरेया फाउंडेशनच्या वतीनं विविध सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते। यावेळी रविवारी रात्री आयोजित करण्यात आलेल्या गायक सलमान अलीच्या लाईव्ह कॉन्सर्टच्या वेळी आमदार निलेश राणे यांनी कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली। यावेळी स्वरेया फाउंडेशनच्या वतीनं आमदार राणे यांच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन करण्यात आलं।